गावकर महिला कार्यकर्ता वाचतो. 24 तारखेर जो आम्ही निषेध कार्यक्रम घडोवपाचो आसलो त्याच्या फाटलें कारण म्हणल्यार जे फाटल्या दिसान आमचे गृहमंत्री भारताचे अमित शहा यांनी जे बाबासाहेबांच्या म्हणजे अपमानास्पद जे उद्गार काढले की तुम्ही आंबेडकर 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 करता, तुम्ही जर देवाची पूजा केली जाल्यार तुमकां स्वर्ग प्राप्त जातलो. तर हांव म्हणजे एक महिला जावन अशें सांगपाक शकता की आमचो स्वर्ग म्हणजे संविधान आणि आम्हाला त्या स्वर्गाची जी वाट दाखयली ती आमच्या बाबासाहेबान दाखयली. बाबासाहेबान जर ते स्वता त्यांनी जर कष्ट इतके त्यांनी सहन केले, हाल अपेक्षा आणि कष्ट केले. सर्व भारतीयां खातीरच तेंच्यांनी त्या संविधानात सर्व तरतुदी केलेल्या आसात आणि त्याचो आमी आतां अशें समजता की आमी तेंचे रक्ताचे आमचे बाबासाहेब आणि आमच्या बाबासाहेबान जे आमकां दाखयला ती वाट संविधानाचेर आमचो भारतच न्हू तर पूर्ण जग त्याच्या कडेन त्या संविधानाच्या हितूनसून चलता. आयज सगळ्यांकूच असं दिसता की भारताचें संविधान हे श्रेष्ठ आसा, पण अशें आसतना सुद्दां जे आमचे गृहमंत्री असे जे उद्गार काडटात हे तांकां म्हणजे शोभना. तर त्यांचो निषेध करपा खातीर की तुम्ही हे वक्तव्य केलेले आहा, हे तुमचे वक्तव्य म्हणजे तुम्ही एकतर तुम्ही त्याची माफी मागा किंवा म्हणजे त्या दिसा आमी 24 तारखेर जे आमी कितें ठरयलेलें आहा ते आमी त्या दिसा करतली आणि शांततेन इथे आमचो तो कार्यक्रम पार पडलो वतलो. आणि हांव सर्व गोंयच्या महिला वर्गाक म्हणजे चड करून हांव महिला वर्गाक सांगूंक शकता की आज जर ती आमी जर त्या वेळची जर मनुस्मृतीन जर आमी आसलेली तर आमची महिलांची कितें आज हालत असलेली तर आमी एक म्हणजे ढोर समान त्या हेतून जनावर आणि महिला हे एक समान आसलेलो त्या मनुस्मृतीन. तर तितूनसून ती जितकां आमकां जे मेळ्ळेलें आसा बाबासाहेबाचें संविधान जे आमकां सगळे सवलती मेळ्ळेले आसा त्याची तुम्ही याद करा आणि त्या दिसा तुम्ही थंयसर हाजीर जाय. आणि इतके अशें करत आसतना आयज सकाळीं जेन्ना आमकां मॅसेज येयलो कविताताईन आमकां सगळ्यांक मॅसेज दिलो की सदैव बाळासाहेब आंबेडकर आमच्या धांवती भेट त्यांची आमच्या वास्कोमध्ये ते येवपाचे आसात हे असे कळना फुडें आमकां आनीक उमेद येयली. आमकां अशें बरें दिसलें की आमचे बाळासाहेब म्हणजे आमचे बाबासाहेबाचे वंशज आणि त्यांची फक्त एक भेट घेण्याच्या इच्छेन आमी सगळीं जाणां पटापट रेडी जावन आमी हांगासर येयली आणि आमी तांकां पळयलें, आमी तेंच्या कडेन उलयलें. तांकां म्हणजे तेंची जी पर्सनल विजीट आसल्या कारणान ते हांगासर म्हणजे रावचे ना आणि तेंच्या कानार आमी हांगा गोंयच्या आमच्या घडामोडी तेंच्या कानार आमी घातलेले आहा आणि तांकांय बरें दिसलें की गोंयचेय कार्यकर्ते कितें तरी आसात, तत्परता तेंच्या मदीं आहा ते सगळें जाणून घेवन तांकांय बरें दिसलें. आणि ही भेट घेवन तेंच्या कडेन आमकां आनी थोडीशी म्हणजे उत्तेजना अशी आमी जाल्लेली आसा आणि आमी तो कार्यक्रम 24 तारखेचो आमी तो आमच्या पद्दतीन आमी शांततेन तो सक्सेस करतली. तर सर्वांना पुन्हा एकदा आव्हान करता की सर्व गोंयच्या सर्व बहुजन कार्यकर्ते सर्वजण आम्ही SC ST OBC सर्वजण कार्यकर्ते महिला कार्यकर्ते बहुसंख्येने येऊन तो कार्यक्रम आमचो तुम्ही शांततेने पार पाडून घेवचो अशी सर्वांक विनंती करता. ॲक्च्युली सकाळी म्हाका आमचे एक मित्र आसात जे MPT ऑफिसर आशिल्ले सुप्रिटेंडंट इंजिनियर ज्ञानेश्वर कांबळे आणि त्यांची मिसेस कविता कांबळे हांच्यानी म्हाका फोन केलो साधारणपणे 9:30च्या दरम्यान आणि म्हणपाक लागले की आपल्या MPT गेस्ट हाऊसमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे बाबासाहेबांचे नातू मोठे नातू ते येत आहेत गोव्यामध्ये. आता गोव्यामध्ये येतात म्हटल्याच्या नंतर आणि ते MPT सडा वास्को या ठिकाणी येतात म्हटल्याबरोबर आम्ही जे वास्कोलाच राहतो तर म्हटलं त्यांची आपण एक भेट घेऊ असं. आणि त्या निमित्ताने आपले हे जे सर्व कार्यकर्ते आहेत ते मोजकेच कार्यकर्ते सर्वांना काही आपण कळीत करू शकलो नाही, परंतु ज्यांना कळीत केलं ते लोक आले, कळवली ते आले आपण आणि बाळासाहेबांची आपण या ठिकाणी भेट घेतली. बाळासाहेब आंबेडकरांची भेट घेतली त्यांची. तर त्यांना आम्ही कार्यक्रमाच्या संदर्भात म्हणजे काय कार्यक्रम आहे तुमचा, कसं काय वगैरे गोव्यात दौरा. तर साहेब म्हणाले की आमचा तसा दौरा काही नाही आहे, मी फक्त मुंबईवरून निघताना वाटेत काही माझे जे मित्र आहेत त्या मित्रांना मी भेटत आलो. या ठिकाणी मी परवा 24पर्यंत सकाळपर्यंत असेल म्हणजे सकाळी निघतो. तर त्यामुळे ते आहेत म्हटल्याच्या नंतर एक नॅशनल लीडर वंचित बहुजन आघाडी भारत, तर त्या आघाडीचे या ठिकाणी नेते असल्याकारणाने बाबासाहेबांचे नातू असल्याकारणाने जो आज गेले 8 दिवस जे भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी तर बाबासाहेबांच्याबद्दल जे अनुद्गार काढले बाबासाहेबांच्याबद्दल आणि त्यांनी म्हणाले की आंबेडकर तुम्ही रोजच आंबेडकर करतात.
तर तुम्ही फक्त जर 7 वेळा जर देवाचं जर नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झालं असतं. तर आम्हाला काय स्वर्ग वगैरे हे काही माहीत नाही. डॉक्टर बाबासाहेबांचा जो जन्म झाल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही 1916पासून जे सामाजिक कार्य आणि त्याच्यामध्ये जे काही निर्माण केलेलं आहे भारतामध्ये, या सामाजिक कार्यातून आणि बाबासाहेबांच्या अथक परिश्रमातून या देशाला जे आपल्याला जे संविधान मिळालं आहे, तर आजचा जो आपला जो काही विकास आहे, मग तो सामाजिक असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, या संपूर्ण श्रेय जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. त्यामुळं आपल्याला कुठल्याही त्या देव आणि धर्माच्या ह्याच्यामध्ये पडायचं नाही, परंतु बाबासाहेबांच्या नावाचा जो त्यांनी जो अनुद्गार काढून एवढ्या मोठ्या एका भारताच्या लोकशाही गणराज्याच्या जे गृहमंत्री आहेत एवढ्या मोठ्या पदावर असताना त्यांनी जे उद्गार काढून बाबासाहेबांच्याबद्दल जी अवहेलना केलेली आहे त्याचा आपण निषेध करतो. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले तर त्यांना आम्ही एक सदिच्छा भेट दिलेली आहे. आणि त्यांच्या कानावर सुद्धा आम्ही जे दिनांक 24 मंगळवार रोजी सकाळी 9:30 ते एक साधारणपणे 11:30-12पर्यंत जो आमचा निषेध रॅली निघणार आहे पणजीला, राजधानीच्या ठिकाणी, त्यामुळे आम्ही या ठिकाणी तेही त्यांच्या कानावर घातलं. परंतु सध्या बाळासाहेब म्हणाले, आपण प्रायव्हेट विजिट आहे माझी आणि मी निश्चितपणे दुसऱ्या वेळी येईल, तुम्ही जो ठरलेला तुमचा जो कार्यक्रम आहे तो तुम्ही राज्याच्या वतीनं करा, मला त्या कार्यक्रमाला तुम्ही हा कार्यक्रम करा असं म्हणाले. आणि त्यामुळे ते काही येऊ शकत नाही. परंतु काही हरकत नाही, बाबासाहेबांचे वंशज या ठिकाणी गोव्यामध्ये आले, ते अनेक वेळा येतात गोव्यामध्ये, पण आज ज्यांनी हा जो सकाळी कळल्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो आणि त्यांची भेट घेतली. इतकंच. जय हिंद.